स्वतःच्या पैशाने आपण गाडी घेतो आणि गाडी म्हणजे कुठंतरी आपलं खरं प्रेम असतं. मुली वगैरे अप्सरा येत राहतात, पण गाडी म्हणजे खरं प्रेम असतं. मी गाडीवर लिहिली होती ही कविता, जास्त सादर करत नाही. तर आता करतोय की दुःख, निराशा किंवा आनंद असताना मी तिचा वेग वाढवला. आपण भावनांच्या भरात तिचा वेग वाढवतो. दुःख, निराशा किंवा आनंद असताना मी तिचा वेग वाढवला. माझ्या भावनांना सांभाळत सांभाळत तिने माझ्या जीवनाचा वेग सांभाळला. माझ्या भावनांचा वेग सांभाळत सांभाळत तिने माझ्या जीवनाचा वेग सांभाळला. खड्डे, गतिरोधक, अडथळे आली कितीही, खड्डे, गतिरोधक, अडथळे आले कितीही, पण ती थांबली नाही. तिच्या दोन चाकांनी मला जगण्याचा अर्थ शिकवला. तिच्या दोन चाकांनी मला जगण्याचा अर्थ शिकवला. स्वतःच्या पैशाने आपण गाडी घेतो आणि गाडी म्हणजे कुठंतरी आपलं खरं प्रेम असतं. मुली वगैरे अप्सरा येत राहतात, पण गाडी म्हणजे खरं प्रेम असतं. मी गाडीवर लिहिली होती ही कविता, जास्त सादर करत नाही.